तिकडच्या निसर्गाला एअर पोल्युशन होतं असंही सांगितलं गेलं। या एअर पोल्युशन त्या भागात काय होतं का या रिफायनरी प्रकल्पांमुळे, आणि त्याचप्रमाणे तिकडच्या पर्यटनाला निसर्गाला काही धोका निर्माण झाला आहे का? आता माझ्या पाहण्यात अजून तरी काही धोका निर्माण झाले नाही। तिथे जे गॅस सोडले त्यावर पण कंट्रोल आहे, ते कमी लिमिटमध्ये ते सोडले जातात, जेणेकरून ते ॲमेझॉन जो थर आहे आपला तिथपर्यंत पोचणार, त्या अगोदरच ते विरळ होऊन जातात ते गॅसेस, आणि काही जळतात गॅसेस। त्यामुळे पर्यटनासाठी एवढा काही धोका वाटत नाही। आणि त्या म्हणजे एक ही रिफायनरी जर आली त्यामुळे आपलं खरंच डेव्हलपमेंट होणार आहे। त्या दृष्टीने आपल्या कोकणातील जनतेने प्रयत्न करावा आणि मॅनेजमेंटशी बोलून, कोणाचं दुसऱ्याचं ऐकून किंवा अशा भाकडगता ऐकून मॅनेजमेंटशी बोला, त्यांच्याशी काय तुमचे प्रॉब्लेम ते सांगा आणि हा मुद्दा सोडून आपल्याकडे प्रकल्प कसा येईल ते पाहावा।